आजची आपली रेसिपी आहे हळदी पानामध्ये केलेली पातोळी. पातोळी ही एक स्वीट डिश आहे. या स्वीट रेसिपी आपण ज्याला म्हणू शकतो. ही हळदी पानामध्ये करतात आणि यात तांदळाच्या पिठाचा आणि नारळाचा वापर केला जातो. तर आपण जाणून घेऊया की कशी बनवायची आहे पातोळी. मी सुजाता मामाई रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. अशाच टेस्टी आणि होममेड रेसिपी करता मामाई रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पातोळी करता आधी आपण तांदळाचं पीठ भिजवून घेऊया. त्याच्याकरता इथे मी घेतली आहे 1.5 वाटी पाणी. त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेतले आहे आणि 1 चमचा तूप घातले आहे. पाणी छान उकळलं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 वाटी तांदळाचं पीठ. आपण सेम वाटीने मेजरमेंट घेतलं आहे ज्या वाटीने आपण पाणी घेतलं आहे. सेम 1.5 वाटी समज तुम्ही पाणी घेतलं तर त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण गॅस बंद करून ह्याला झाकण लावून एक 3 ते 4 मिनटं तसंच ठेवून देणार आहोत. आपण ज्या प्रकारे मोदक करण्याकरता आपण जे पीठ भिजवतो हा तसाच प्रकार आहे. त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे तर आपण आता ह्याला झाकण लावूया आणि एक 2 ते 3 मिनटं आपण वाट बघूया. आणि हे थंड होईपर्यंत आपण ह्यातलं सारण करायला घेऊया. पातोळीचं सारण करायला आपल्याला इथे एक अर्धा चमचा तूप लागणार आहे. त्याच्यात 1 वाटी ओलं खोबरं आणि त्यात अर्धा वाटी आपल्याला गूळ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला गूळ छान वितळेपर्यंत आणि एकजीव होईपर्यंत. आणि ह्याला एकदम ड्राय पण नाही करायचं आणि खूप वॉटरी असं ज्युसी पण नाही ठेवायचं. हे मीडियममध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ह्यातलं थोडं मॉइश्चर काढायचं आहे पण एकदमच ड्राय नाही करायचं आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आपली झाली की आपण याच्यामध्ये घालणार आहोत वेलची आणि हे परत एकदा मिक्स करूया. तुम्ही बघू शकता हे खूप ड्राय पण नाही आहे आणि खूप असं ज्युसी पण नाही आहे. हे परफेक्ट आहे. तर आपलं सारण रेडी आहे. तर आपण पीठ बघूया. तर पीठ आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. हे पीठ एकदम थंड नाही आहे, थोडं कोमटच आहे. म्हणजे तेव्हाच ह्याला हँडल करायचं. एकदम थंड होईपर्यंत थांबायचं नाही. हे गरमच असताना आपल्याला हे फोडून ह्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही मध्ये मध्ये पाण्याचा हात लावू शकतात मळायला. तर हे आता छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. ह्याला थोडं स्टिकी असायला पाहिजे कारण हे आपल्याला पानावर थापायचं आहे त्याच्याकरता. तर आपलं हे पीठ मळून झालं आहे. ते थोडंसं पीठ घेऊन आपण हातावर थापून बघू शकतो की हे व्यवस्थित थापलं जातं आहे. म्हणजे परफेक्ट आहे पीठ आपलं. तर आता आपण पातोळ्या करायला घेऊया. ते मी हळदीची पानं घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि टोक कापून घेतले आहेत. पानं खूप मोठी होती म्हणून 2 तुकडे करून घेतले आहेत. तर आता ह्या पानाला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. तूप व्यवस्थित सगळीकडे लावायचं आहे जेणेकरून पातोळीला एक छान तुपाचा सुगंध येतो. तर हे लावून घेतल्यानंतर आपण थोडंसं पीठ घेणार आहोत आणि हे आपण या पानावर थापून घेणार आहोत. आता हे थापता असताना तुम्ही थोडं पाणी हाताला लावून घेऊ शकतात जेणेकरून हे थोडं सरकायला पुढे पुढे मदत होते. हाताची दोन्ही बोटं वापरून आपल्याला हे हळूहळू पुढे सरकायचं आहे आणि पूर्ण पानाला आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ आपण पानाला थापून घेता असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला खूप जाड पीठ नाही थापायचं आहे कारण मग ते पीठच लागणार आहे. आपल्याला जेवढं आपण पातळ ह्याला थापू शकतो तेवढं पातळ थापायचं आहे कारण आपल्याला त्यातलं सारण आणि पीठ ह्याची दोन्ही चव यायला पाहिजे. तर ह्या प्रकारे आपल्याला हे पूर्ण थापून घ्यायचं. तर असंच आपण बाकीची पण पानं आधी थापून घेऊया आणि त्याच्यानंतर सारण भरूया. पातोळ्या मोस्टली नागपंचमीला बनतात. प्रत्येक कोकणी घरामध्ये बनते कारण नागपंचमीला याचा नैवेद्य असतो. श्रावणात तर कोणत्याही सणावाराला या कोणत्याही चांगल्या ऑस्पिशियस डेला पातोळे बनवतात कोकणी घरामध्ये. तसंच आमच्याकडे नागपंचमीला तर पातोळी बनवतात. त्याचबरोबर गौरीला आम्ही ह्याचा नैवेद्य दाखवतो गणपतीच्या वेळेला. तर ह्या खूप चांगल्या सोपी आणि इझी रेसिपी आहे. म्हणजे प्रत्येक डिलिशियस रेसिपी कॉम्प्लिकेटेड असायला पाहिजे असं नाही आहे. तर हे एकदम साधी सोपी रेसिपी आहे. स्टीम करून बनवायची आहे. हेल्दी आहे. इथे तेल नाही आहे. तूपचा प्रमाण पण तेवढाच आहे जेवढा याला रिक्वायरमेंट आहे. जास्त तूप पण लागत नाही. स्टीम करून बनवली म्हणून हेल्दी आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर आता ह्या पातोळ्या आपल्याला थापून झाल्या तर या प्रकारे सगळ्या पातोळ्याची पानं आपण थापून घेतली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. आता या थापलेल्या पातोळ्यामध्ये मधोमध आपल्याला सारण भरायचं आहे. ओव्हरफिल नाही करायचं आहे. व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि
एंड आणि स्टार्टिंगला थोडी जागा ठेवायची आहे, कारण आपल्याला हे आता लॉक करायचं आहे. या प्रकारे असं व्यवस्थित लावून आपल्याला आता हे दोन्ही पिठाची जी बाजू आहे ती आपल्याला अशा बोटाने प्रेस करून हे लॉक करून घ्यायचं आहे. हे लॉक होणं खूप गरजेचं आहे, कारण हे स्टीम झाल्यानंतर हे ओपन होण्याचे चान्सेस असतात आणि यातला जो पाक गुळाचा असेल तो बाहेर निघायचे चान्सेस असतात. त्याच्याकरता हे व्यवस्थित सील करून घ्यायचं. याच प्रकारे आपल्याला बाकीच्या पानामध्ये पण सारण भरून घ्यायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे, व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आपल्या सगळ्या पातोळ्या आता थापून झाल्या आहेत. आता आपल्याला हे स्टीम करायचं आहे. याच्याकरता एका स्टीमरमध्ये पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यात आपल्याला हळदीची पानं थोडी खाली लावून घ्यायची आहे, जेणेकरून अजून छान याला सुगंध येतो हळदीच्या पानांचा. तर असं आपण पानांवर ही आता थापलेली पातोळे लावून घ्यायची. तर एखाद वेळी जास्त नका घालू, 5 ते 6 घाला, जेणेकरून व्यवस्थित त्याला सगळ्या पातोळ्यांना व्यवस्थित स्टीम लागायला पाहिजे आणि व्यवस्थित शिजायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण लावून घेऊन आता हे बंद करून ठेवू. आपण 15 ते 20 मिनटं लागणार आहे. एकदा ह्या पानांचा कलर चेंज झाला आणि ह्याचं जे स्टिकीनेस आहे पिठाचं ते कमी झालं म्हणजे पातोळ्या आपल्या रेडी आहे. एक 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही चेक करू शकता पानांचा कलर चेंज झाला आहे. आता हे तुम्ही एक ओपन करून जरा बोटाने चेक करून घ्या की हे स्टिक होतंय का. तर हे चिकट नाही आहे. तर आता आपली हे पातोळ्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आपण काढून घेऊया आणि सर्व करूया. ट्रेडिशनल पद्धतीने केलेली हळदी पानातली पातोळ्या रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला मी एक ओपन करून दाखवते. खायच्या आधी ही हळदीची पानं काढून टाकायची आहे आणि एक तुम्हाला ओपन करून दाखवते. एवढी सॉफ्ट झाली आहे आणि एवढी ज्युसी आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्या श्रावणात नक्की करा हळदी पानातले पातोळ्या आणि मला नक्की कळवा कशी बनली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मामाई रेसिपीला. परत भेटू अशाच एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत कीप कुकिंग.